हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला फूड अँड सफर या चॅनलमध्ये मालवणी पद्धतीचा टमॅटोचा सार कसा बनवायचा ते दाखवणार आहे। हा सार एकदम टेस्टी पण मच्छीच्या आमटीलाही मागे पडेल असा हा रुचकर होतो। चला तर मग पाहूया साहित्य आणि कृती। त्यासाठी आपल्याला साहित्य लागेल 1 वाटी ओलं खोबरं, सुक्या मिरच्या, बारीक कापलेला कांदा, 2 ओल्या मिरच्या, 2 मीडियम आकाराचे आपण टोमॅटो घेतले आहेत, हळद पावडर, त्रिफळ, धणे। आपण आता पातेल्यात तेल ओतून घेऊयात। तेल थोडे गरम होऊ दे। आता आपले तेल गरम झाले आहे, त्यात आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात। तो लाल होईतोपर्यंत परतून घेऊयात। कांदा छान आपला लाल झालेला आहे। आता थोडेसे चवीनुसार मीठ टाकूयात। आपण ओलं खोबरं, सुकी मिरची आणि धणे यांचे हे बारीक मिक्सरमधून वाटप केलेलं आहे, ते आपण त्यात आता घालूयात। आपण हे 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, तेही आपण मिक्सरमधून बारीक वाटलेले आहेत। वाटण हे आपण एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे, त्यामुळे आपला सार छान बनतो। जशी आपल्याला कमी जास्त कन्सिस्टन्सी पाहिजे असेल तसे आपण पाणी घालू शकतो। आता आपण या साराला एक उकळी काढून घेऊयात। एक उकळी आली आहे, आता त्यात आपण थोडीशी त्रिफळ टाकूयात। त्रिफळामुळे स्वाद छान येतो। व 1 ओली मिरची टाकूयात। आपला हा टोमॅटोचा झटपट सार आता तयार आहे। रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व सार कसा झाला आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।